हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मोत्याचा मोदक. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि क्रिएशन बाय तेजल या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलवर प्रेस करा, म्हणजे मी जे नवीन छान छान व्हिडिओ टाकीन त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती सगळ्यात अगोदर तुम्हाला भेटेल. चला तर मग आपण पाहू यासाठी काय काय साहित्य लागते ते. यासाठी लागणारे आपल्याला 6 नंबरचे हे मी पांढऱ्या कलरचे मोती घेतले आणि वरती लावायसाठी 8 नंबरचा एक मोती आहे आणि हे 5 नंबरची वायर आहे, म्हणजे 50 mm ची, आणि वायरमधून जाईल अशी ही सुई आहे आणि कात्री. चला तर मग आपण बघूया मोत्याचा मोदक कसा बनवायचा ते. आता सुरुवातीला मी काय केलंय, हे 8 मण्यांचा एक राऊंड करून घेतला आणि नंतर गाठ मारून त्याच्यातून एका मण्यामधून मी सुईवर काढली आहे. नंतर हे 4 मणी घेतलेत मी पांढऱ्या कलरचे आणि आता ज्यातून आपण सुईवर काढलेले आहे त्याच्यामध्ये मी हे सुई परत घालणार आहे. म्हणजे आपल्याला इथे 5चा राऊंड करायचा आहे. आता इथे पण तसंच करायचं. आता पुढच्या सुईतनं मी पुढच्या मण्यातून मी सुई काढली आहे. आता इथं 1 आणि 2 आहेत. आता मी 3 घेणार आहे, म्हणजे 5चा राऊंड होईल आपल्याला. ह्या पहिल्या राऊंडच्या साईडच्या मण्यातून मी सुई काढली. आता हा 5चा राऊंड, पहिले 2 आणि परत 3 घातले. तर इथं पण तसंच करायचं, यातून सुई काढायची आणि हे 2 आणि 3 घालून 5चा राऊंड करून घ्यायचा. असं मी 8ही मण्याला 5-5 राऊंड घालून आता मी हे 8ही मण्यातून 5-5 मण्यांचा राऊंड करून घेतलेला आहे हा, असं बघा सगळीकडून. आणि आता काय केलंय, वरच्या 2, आता हे 6-6चे राऊंड, हे 5-5चे जे राऊंड आले त्याचे वरचे 2 मणी आणि वरती मी हे 4 घातलेत आणि हे 2 आणि हे 4 असे म्हणून 6चा राऊंड करून घेतलेला आहे मी हा. आणि परत पुढच्या 2 मण्यातून मी ही सुई काढलेली आहे. हे 4 घालून हे 2, 6 खालचे 2 असे म्हणून 6 आणि पुढच्या 2 मण्यातून सुई काढून परत आता मी हे 3 घेतलेत आणि हे 3 आणि हे 1, 2, 3 असे म्हणून हे आता 6चा राऊंड झाला हा पण. आणि आता परत पुढून सुई घ्यायची ह्या 2 मण्यातून आणि परत इथं पण आपल्याला 3च मणी घालायचे आणि हे 3 मणी घातले की आता इथं पण आपला 6चा राऊंड पूर्ण होईल आपला. हां, आता मी असेच हा राऊंड पूर्ण करून घेते. 6-6चा राऊंड असं ह्या सगळ्या वरच्या मण्यातून 2-2 मण्यातून करून घेते. आता मी हे 8ही मण्याला 5-5चा राऊंड घालून घेतलेला आहे. शेवटी 2 घालून पूर्ण केलं आणि ज्यातून मी सुई काढलेली आहे बाहेर त्यात मी आता 4 मणी घेतलेले आहेत. खालचे 2 आणि हे 4 मणी असं मिळून 6चा राऊंड करून घेणार आहोत. आता आपण खाली हे खालचे 2 आणि हे वरती 4 असे म्हणून 6चा राऊंड केला आहे. आता पुढच्या 2 मधून मी सुई काढलेली आहे. आता इथे पण आपल्याला 6चाच राऊंड करायचा आहे. मग मी आता इथं 3 घेतले आणि इथं 3 तर आहेच पहिले, 1, 2, 3 आणि हे परत ह्या 3 मण्यातून मी सुई काढणार आहे बाहेर अशी आणि परत आता ह्या 2 मध्ये घेणार आहे आणि इथं पण 3च मणी घ्यायचे. आता इथे पण आपला 6चाच राऊंड होतोय पूर्ण. आता मी हे 6-6 मण्यांचे राऊंड करून घेतलेत. वरून 4 आणि खाली 2, परत 3-3-3 घातलेत आणि शेवटी 2 घालून हे पूर्ण केलेत. आता परत ह्या 2 मण्यातून काय करायचे, हे 2 जे मणी आहेत त्या 2 मण्यातून आता 5चाच राऊंड करायचा आपल्याला. हे 2 आणि हे 3 असे मिळून हा 5चा राऊंड मी आता करून घेते. अशा प्रकारे 5चा राऊंड झाला. आता परत हे पुढचे 2 घ्यायचे. परत इथं आता हे 1, 2, 3 आता आपल्याला 2च घ्यायचे आहेत, म्हणजे हे 3 आणि ते 2 5चा राऊंड असं हे पूर्ण मी 5चा राऊंड घालून घेते. हे बघा मी हा पूर्ण 5चा राऊंड घालून घेतलेला आहे. आता इथं हे असं. आता इथं परत काय करायचं, हे 2 आणि परत 3 घ्यायचे, 1, 2 आणि हे
3 घेतले मणी मी. परत आता इथे वरती पण काय करायचं, 5चाच राऊंड करायचा, हा असा. आता इथं परत हे 2 मणी यातनं काढायचं आणि इथं पण, इथं आता 1 2 3 आहेत. आता फक्त आपण 2 घेणार आहोत. असं 5चा राऊंड इथं पण करून घ्यायचं. आता मी हा 5चा राऊंड करून घेते. आता हा वरती पण मी 5चा राऊंड घालून घेतला, हे पूर्ण केलेलं आहे. आता वरती 1 2 3 4 मणी आले. आता हे 4 मण्याच्या वर मी काय करणार आहे, हा जो लाल आहे 8 नंबरचा मणी आहे तो मी घेतला आहे आणि ह्याच्या बरोबर इकडे विरुद्ध बाजूला हा ह्यातून सुई काढली मी. हा असा वरती आला, म्हणजे आपला हा मोदक आपला आता तयार झाला. हे बघा, छान झालं की नाही आपला मोदक, छान तयार गणपती बाप्पा पुढं ठेवायला. हे मी असे अनेक प्रकार खूप करून ठेवलेले आहेत मोदक. आपल्याला 11 21 तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता, किती करायचे ते. असे दिसतात आहेत की नाही आपले खरे खरे मोदक. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि क्रिएशन बाय तेजल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर काय ऑर्डर करायची असेल किंवा याच्याबद्दल तुम्हाला काही विचारायची असेल, शंका असेल, तर व्हिडिओच्या वरती जो तुम्हाला 2 मोबाईल नंबर दिसतात आहे त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. थँक्यू.